नमस्कार मंडळी, मी समृद्धीज मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण रेशनच्या तांदळापासून अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये परफेक्ट अशी खमंग आणि कुरकुरीत अशी चकली कशी तयार करायची ते पाहणार आहोत। आपल्याला नेहमीची भाजणीची चकली बनवायला वेळ नसेल आणि इन्स्टंट आपल्याला जर चकली तयार करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही चकली तयार करू शकता। मस्त खमंग आणि कुरकुरीत ही आपली चकली तयार होते आणि अगदी महिनाभर सुद्धा तुम्ही ही स्टोर करून ठेवू शकता। अजिबात आपली ही चकली मऊ होत नाही, नरम होत नाही, मस्त तशीच कुरकुरीत ही चकली तयार होते। चला तर लगेचच आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। आता ही चकली बनवण्यासाठी इथे आपण कपच्या मेजरने 2 कप एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तुमच्याकडे कपचं मेजर नसेल तर तुम्ही आपल्या घरातली एखादी वाटीच्या मेजरने सुद्धा हे सगळं साहित्य मोजू शकता। अर्धा कप एवढं मी इथे बेसन घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत। आता इथे मी 4 चमचे मोठे असे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, आपला घरगुती लाल तिखट आहे, रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर घेतले आणि 1 चमचा जिरं पावडर घेतलेले आहे। आता हे सर्व आपण या पिठामध्ये असंच मिक्स करायचं आहे आणि चवीपुरतं आता यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालणार आहोत। आता हे सर्व साहित्य आपण एकसारखे या पिठामध्ये मिक्स करून घेऊया। आता हे सर्व मसाले आपण ह्या पिठामध्ये एकसारखे सगळे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि एका साईडला इथे आता आपल्याला ह्या पिठावर कडकडीत असं मोहन द्यायचं आहे। त्यासाठी इथे मी पाव कप एवढं तेल घेतलेलं आहे मोजून आणि आपल्याला हे तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे। हे बघा, इथे तेल छान असं गरम झालेलं आहे। आता आपण हे पिठावर घालून घेऊया। हे बघा, मस्त असं फेस आला पाहिजे, एवढं छान असं गरम झालं पाहिजे मोहन, म्हणजे आपली चकली छान अशी खुसखुशीत होते। आता हे गरम आहे त्यामुळे आपण हे चमच्याने छान असं एकसारखं मिक्स करून घेणार आहोत। सगळीकडे पिठाला मोहन चांगलं आपलं एकसारखं लागलं पाहिजे, त्यामुळे ते व्यवस्थित असं मिक्स करायचं। आता हे मोहन थोडंसं पिठामध्ये थंड झालेलं आहे। आता आपण हाताने ते छान एकसारखं असं पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे। सगळ्या पिठाला मोहन छान एकसारखं लागलं पाहिजे, असं आपण एकदम असं चोळून घ्यायचं आहे। खमंग आणि कुरकुरीत अशी चकली तयार करण्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे। यामध्ये अचूक प्रमाणात तेल घेऊन कडकडीत असं तेलाचं मोहन पिठामध्ये एकसारखं आपण हे असं चोळून घेतलेलं आहे आणि आपण दिलेलं पिठामध्ये मोहन व्यवस्थित बसलंय की नाही ते पाहण्यासाठी आपण ह्या पिठाची अशी मूठ वळून बघायची। पिठाचा जर गोळा तयार झाला तर समजायचं की आपण दिलेलं मोहन पिठामध्ये छान एकसारखं बसलेलं आहे। आणि आता इथे मी एका बाजूला 2.5 कप एवढं पाणी गरम करायला ठेवलं होतं। पाण्याला हलकी उकळी येईपर्यंत आपण पाणी गरम केलेलं आहे आणि त्यातलं थोडं पाणी आपण ह्या पिठामध्ये घालून आता हे पीठ मळून घेणार आहोत। सगळंच पाणी आपण एकदाच घालायचं नाही आहे, थोडं पाणी घालायचं आहे। आता इथे पाणी थोडं गरम आहे म्हणून मी आधी चमच्याने मिक्स करून घेते आणि हे थोडंसं आधी थंड करायला ठेवायचं आहे आणि नंतर आपण हे पीठ हाताने मळून घ्यायचं आहे। आता हे पीठ मळताना आपल्याला लागेल तसं आपण ह्यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे। जास्त घट्टही आपल्याला इथे पीठ मळायचं नाही आहे, नाहीतर आपली चकली कडक होऊ शकते। आपण जसं पोळ्या बनवण्यासाठी कणिक मळतो त्याप्रमाणेच हे कणिक आपल्याला इथे भिजवायचं आहे। आता हे पीठ पूर्णपणे मळण्यासाठी मला 2.25 कप एवढे पाणी लागलेलं आहे। पाण्याचं प्रमाण हे आपल्या तांदळाच्या पिठावर कमी अधिक प्रत्येकाला लागू शकतं, त्यामुळे थोडं पाणी घालून आपल्याला हे इथे पीठ मळून घ्यायचं आहे। आणि हे बघा, एवढं सॉफ्ट आपल्याला इथे हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि इथे आपलं मस्त असं पीठ आता मळून झालेलं आहे। आता आपण एक 5 ते 10 मिनटं यावरती झाकण ठेवून हे पीठ असंच ठेवून देणार आहोत आणि आता 5 ते 10 मिनटानंतर आपण लगेचच आता ह्याच्या चकल्या बनवायला घेणार आहोत। आता चकल्या बनवण्यासाठी इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे आणि थोडं आता आपण ह्यातलं पीठ ह्या चकलीच्या सोऱ्यामध्ये घालून आता लगेचच आपण चकली बनवायला घेऊया। असं हाताने पिठाचं रोल तयार करायचा आणि या सोऱ्यामध्ये घालायचं आहे। व्यवस्थित असं पीठ आपल्याला ह्यामध्ये दाबून असं भरायचं आहे आणि वरतून झाकण लावून आता आपण हे बंद करून घेऊया। चला तर लगेचच आता इथे आपण चकली बनवायला घेऊया। आता एका ताटामध्ये मी चकल्या इथे या बनवून घेते। फक्त 2 कप तांदळाच्या पिठापासून आपल्या छान अशा ताट भरून एवढ्या चकल्या तयार होतात। हे बघा, एकसारख्या एकाच आकाराच्या इथे आपण आता ह्या चकल्या बनवून घेणार आहोत।
आणि दुसरीकडे मी एका बाजूला तेल गरम करायला ठेवले आहे। स्लो फ्लेमवर आपल्याला सुरुवातीला तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि एका बाजूला इथे मी ह्या चकल्या पाडून घेते। सुरुवातीला मी अर्ध्या पिठाच्या चकल्या पाडून घेतलेल्या आहेत आणि तोपर्यंत इथे आपलं तेल पण छान असं गरम झालेलं आहे आणि ह्या चकल्या इथे आता आपण तळायला घेणार आहोत। तेल आपलं छान आता गरम झालेलं आहे। स्लो फ्लेमवर आपण गरम करून घेतलेलं आहे आणि इथे मीडियम फ्लेम आता गॅसची करायची आहे आणि इथे आपण ह्या चकल्या तळून घेणार आहोत। चकली तळताना एकाच वेळेला तेलामध्ये जास्त चकल्या घालायच्या नाही आहेत। काय होतं, त्यामुळे चकलीचा आपला आकार असा वेडावाकडा होतो, म्हणून चकली अशी पसरून तळली जाईल तेवढ्याच चकल्या आपल्याला ह्यामध्ये तळताना घालायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवर आपण ही चकली तळून घेणार आहोत। सुरुवातीला तेलात चकली सोडल्यानंतर लगेचच आपल्याला ती हलवायची नाही आहे। चकली छान अशी वरती आल्यानंतर आणि थोडे बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपल्याला ती चकली चमच्याने झाऱ्याने अशी हलवायची आहे। वरून ती चकली छान अशी कडक झाली पाहिजे। आणि हे बघा, एका साईडने इथे ही चकली छान अशी तळून झालेली आहे। आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा ही चकली छान तशीच तळून घ्यायची आहे। चकल्या छान अशा तळल्यानंतरच आपल्या ह्या चकल्या मस्त अशा कुरकुरीत होतील आणि आपण तळताना जर गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवली तर काय होईल, चकली वरून तळली जाईल आणि आतून ती तशीच कच्ची राहील। म्हणून चकली व्यवस्थित मीडियम फ्लेमवर आपल्याला इथे तळून घ्यायची आहे। हलकासा चकलीचा रंग इथे चेंज झाल्यानंतर इथे आता आपण ही चकली आपली छान तळली गेलेली आहे। आता हे झाऱ्यातलं एक्स्ट्राचं तेल काढून घ्यायचं आणि ही आता आपण इथे चकली आपली काढून घेऊया। मस्त अशी आपली इथे चकली तयार झालेली आहे। टिश्यू पेपरवर आता मी ही चकली काढून घेते, म्हणजे जर एक्स्ट्राचं तेल वगैरे असेल तेही निघून जाईल। आणि आता ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्यासुद्धा चकल्या इथे तळून घेऊया। मस्त इन्स्टंट अशी ही आपली चकलीचा प्रकार आहे। अगदी भाजणीच्या चकलीसारखीच चवीला सुद्धा लागते आणि मस्त अशी कुरकुरीत अशी ही चकली तयार होते। तुम्हाला आज बनवलेली आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीत तयार केलेली ही चकलीची रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा। आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचं फर्स्ट नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळेल। आपल्या ह्या चॅनलवरती भाजणीच्या चकलीचा सुद्धा व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा संपूर्ण छान व्यवस्थित असं अचूक प्रमाणात चकलीची भाजणी कशी बनवायची याची संपूर्ण माहिती आहे। तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देते आणि वरती आय बटनवर सुद्धा त्याची लिंक देते। आणि तुम्हाला जर आजचा आपला हा इन्स्टंट चकलीचा प्रकार आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांना तुम्ही शेअर करा। चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।